महाराष्ट्राचं वैभव काय माहितीये? या या भूमीत बारी आहे आणि वारी सुद्धा आहे. इथं शृंगारही आहे आणि अध्यात्मही आहे. इथं पायात चाळ जसे असतात ना, तशा हातात चिपळ्या सुद्धा असतात. इथं घनश्याम सुंदरा या भूपाळीला सकाळची सुरुवात व्हावी असं प्रत्येकाला जसं वाटतं, तसं या रावजी, बसा भाऊजी यानं उत्तर रात्र सजावी असं देखील वाटतं. हे खरं महाराष्ट्राचं अभिजातपण. ज्ञानोबा माऊलीचा, तुकारामाचा जयघोष ज्या भूमीत होतो, त्याच भूमीत आमच्या मनामध्ये सुंदरा भरलेली असते. हा महाराष्ट्राच्या मातीचा एक गुणधर्म आहे. इथं शाहिराचा डफ कडाडतो, तसंच घोंगराच्या तालावर महाराष्ट्र या बारींमधून डोलावतो देखील. लावणी ही आमच्या संस्कृतीचं एक कोरीव लेणं आहे. ते जेवढं दुर्लक्षित आहे तेवढंच उपेक्षित देखील आहे. हे कोरीव लेणं अभ्यास करून ज्यांनी समाजासमोर त्याच्या अंतरंगासकट मांडून त्याचं भूषण आम्हाला दाखवलं, ते भूषण कोरगावकर. भूषण, हा जो तुम्ही अभ्यास केला तो विलक्षणच आहे. पण कुठलीही कला ही प्रेक्षकांशिवाय पूर्ण होत नाही. लावणी बघायला येणारा पूर्वीचा प्रेक्षक आणि आता जे तुम्ही दाखवलं तो येणारा प्रेक्षक, याच्यामध्ये काही फरक पडलाय? खूपच फरक पडलाय. म्हणजे आपण जे बोललो संगीत बारीच्या दुनियेबद्दल, तर तिथे आजही आधी सुद्धा आणि आजही श्रीमंत पुरुषच जातात. त्यामुळे पण तिथली कला मात्र फारच बहारदार आहे. तर हाच आमचा प्रयत्न होता की हे इक्वेशन आपण बदलू शकतो का, आणि त्याचमुळे हे आमचे प्रयोग चालू आहेत. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की मराठी प्रेक्षक तर येतातच, पण अमराठी प्रेक्षक आणि परदेशी प्रेक्षक भाषा जराही कळत नसताना नुसते त्यांच्या अदाकारीत आणि त्या संगीतात गुंतून ते पूर्ण त्याला इतके सुंदर रिॲक्ट होतात की त्यामुळे मला असं म्हणावंसं वाटतं की लावणी ही भाषा, देश, वर्ण, वंश, जेंडर, सेक्शुअलिटी अशा सगळ्या भेदांना ओलांडून पुढे जाते आणि ती कोणाच्याही काळजात घर करू शकते. जी लवून करायची ती लावणी आणि जी तालेवारांच्या माना लवते ती लावणी, मग स्त्रिया तालेवार नाही आहेत का? कारण पुरुषांनी स्त्रियांवर लावण्या लिहिल्या, स्त्रियांनी सादर केल्या आणि बघायला मात्र प्रामुख्यानं पुरुष असतो. स्त्रिया आमच्याकडे लावणी बघायला खेडेगावात कधी जातील? खेडेगावाबद्दल तमाशा जो होतो, म्हणजे आपण जे दोन प्रकार पाहिले, ढोलकी फडाचा तमाशा आणि संगीत बारी. तमाशा बघायला काही काही गावांमधून बायका आणि मुलं सुद्धा जातातच. आणि आज इनफॅक्ट बऱ्याच मोठमोठ्या कलाकारांनी, म्हणजे ज्यात सुरेखा पुणेकरांपासून शकुंतलाबाई सुद्धा आल्याच, त्यांनी खास महिला स्पेशल शोज सुरू केलेले आहेत. आम्ही असे प्रयोग केलेत आणि खरंच सांगतो की बायका पुरुषांपेक्षा जास्त एन्जॉय करतात. म्हणजे त्याही शिट्ट्या शिट्ट्या वाजवतात. वाजवतात, शिट्ट्या वाजवतात. आमचे कलाकारही स्वतःच शिट्ट्या वाजवतात. अरे वा. आणि समोर पुरुष आहेत की बाई हा प्रश्न गौणच ठरतो, कारण समोर जे बसलेत ते रसिक आहेत. त्यांचं मनोरंजन करणं हे लावणी कलाकारांचं काम आहे. तुम्ही कारण काय माहितीये मनोरंजित की व्हा आणि आम्ही ते करू, हा या असा तो. या लावणीची जी बैठक आहे ना, ती शास्त्रीय नृत्याची आहे. कथ्थक याचं ज्ञान असल्याशिवाय आणि तराणा आल्याशिवाय तुम्हाला लावणी परिपूर्णतेनं सादर करता येणार नाही. तरी देखील लावणी फडावर आली आणि एक प्रकारे चटोर, उथळ बनली, प्रेक्षक शरण बनली. हे खरं आहे? असं खूप इतिहासात डोकावताना आपल्याला बऱ्याच गोष्टींचा आधार घ्यावा लागतो. पण संगीत बारी ही खूप पूर्वीपासून अस्तित्वात आहे आणि ती छोट्याच प्रमाणात आहे. त्यामुळे त्यामध्ये जो एक ठहराव आहे किंवा जी नजाकत दाखवली जाते, ती अचानक तुम्हाला तीच गोष्ट जर 2000 लोकांसमोर पेश करायची असेल, तर ती दिसणारही नाहीये. म्हणजे एक 4 रांगा ओलांडल्यानंतर बाकीच्यांना ते कळणारही नाहीये. मग आपोआप ते करावंच लागतं. त्यामुळे मी ती चटोर झाली वगैरे असं नाही म्हणणार. ती काळानुरूप आणि ती लोकांच्या अभिरुचीनुसार बदलत आलेली आहे. कारण शेवटी ती एक लोककला आहे. म्हणजे त्यातला जो बैठकीची लावणी हा उपशास्त्रीय प्रकार असेलही, पण लावणी ब्रॉडली ही एक लोककला आहे.
त्यामुळे नाही, लोकांच्या ती ती इच्छेनुसार जानपदाची कला आहे याच्याविषयी काही शंकाच नाही. याचं हं, कारण त्याच्या पायाखाली माती असते आणि डोक्यावर आभाळ असतं म्हणून ती अस्सल कडाडून अशी मिठी मारल्याशिवाय तुम्हाला गवसतच नाही. पण तरी देखील ओडिसामध्ये ओडिसी नृत्याला, तमिळनाडूमध्ये भरतनाट्यमला किंवा पश्चिम बंगालमध्ये बाऊल आहे हं. किंवा आपल्याकडे आंध्रामध्ये यशगान अ, हे आहे. त्याला तिकडे ती जी प्रतिष्ठा आहे, तशी प्रतिष्ठा आमच्याकडे लावणीला न येण्यामागे काय कारण आहेत? बरीच कारणं आहेत. मुख्य म्हणजे तुम्ही जे उल्लेख केलात, भरतनाट्यम असेल, कथ्थक असेल, ह्या सगळ्या नृत्यांना प्रतिष्ठा आली, पण ती येण्यामागे बऱ्याच लोकांची मेहनत होती. पण ती येण्याने एक नुकसान मात्र खूप झालेलं आहे. ते नुकसान असं, त्या कला करणारे जे मूळ समाज होते, ते समाज या कलांपासून दूर फेकले गेले आणि मग बाहेरच्या लोकांनी येऊन त्या कलेचं काय म्हणतो आपण शुद्धीकरण केलं. आणि मग ती अशी सगळ्या गोष्टी बाहेर म्हणजे शृंगार हा काय फक्त लावणीचा गुणधर्म नाहीये. शृंगार रस हा आपल्या भारताच्या सगळ्या कलांमध्ये होता. पण तो आपण जाणीवपूर्वक कमी करून टाकला किंवा जवळपास नष्टच केला आणि त्यामुळे त्याला एक प्रतिष्ठा आली. त्यामुळे या प्रतिष्ठेत म्हणजे प्रत्येक गोष्टीला 2 बाजू असतात. प्रत्येक नाण्याला 2 बाजू असतात. तशी ही लावणीला आम्हाला जी प्रतिष्ठा हवी आहे, ती त्यातला शृंगार रस तितकाच तेच तर्रार ठेवूनच हवी आहे. आणि तो जर तसा नाही झाला, तर आपल्याला म्हणजे ते मिळमिळीत करून काही अर्थच नाहीये. कारण अशा अनेक गोष्टी आपल्या आयुष्यात आहेत. त्यामुळे हे करणं हेच मला वाटतं आम्ही सगळेजण मिळून हे पण काम एकूणच करतोय. माणसाच्या जीवनातला शृंगारच कमी झालाय आणि भलतंच काहीतरी वाढून गेलंय. त्याच्यामुळे लावणी ही अधिक थिल्लर, उत्तान अशी बनत चालली, हो, हो. ज्याचं एक टोक अगदीच. गौतमी पाटीलनी गाठलं. बरोबर आहे? बरोबर आहे. पण ती स्वतः लावणी करतच नाही. म्हणजे ती स्वतःच कबूल करते, की ती लावणी नाहीये. त्यामुळे उगाच आपण तिचं नाव प्रत्येक ठिकाणी घेण्यात काही अर्थच नाहीये. 50-60च्या दशकामध्ये मराठी चित्रपट चालला आणि त्याहीपेक्षा तो तारला. हं. हा ग्रामीण प्रेक्षकांनी आणि ग्रामीण भागातले जे शहरात राहत होते, त्या मराठी माणसांनी तारला. या चित्रपटांचं जे मूळ होतं, ते मूळ लावणी प्रधान हो, चित्रपट आपल्याकडे हो, आला. हो. एक प्रकारे त्यांनी लावणीकडे बघायचा आमचा दृष्टिकोन देखील घडवला. त्याचबरोबर लावणीपासून महिला प्रेक्षक दूर जाण्यामध्ये सुद्धा त्यातून जे चित्रीकरण झालं, ते कारणीभूत आहे? नक्कीच आहे. कारण लावण्या खूपच सुंदर लिहिल्या गेल्या, खास चित्रपटांसाठी म्हणून. त्यांचं संगीत सुंदर होतं. त्यांची कोरिओग्राफी सुद्धा म्हणजे करताना भलेही बाहेरच्या क्षेत्रातल्या असतील, पण लीला गांधींपासून ते लक्ष्मीबाई कोल्हापूरकरांपर्यंत, मधु कांबीकर अशा बऱ्याच संगीतबारीच्या क्षेत्रातल्या बायकांनीही त्यांचं योगदान खूप आहे त्या संपूर्ण कलेसाठी. चित्रपटातल्या लावणीसाठी सुद्धा. पण चित्रपटांनी एक केलं, की त्यांनी अगदी एकरंगी चित्रण हे केलं. म्हणजे पिंजरा असो किंवा कुठलाही सिनेमा असो, त्यात नाचणारी बाई ही एका ठराविक पद्धतीनेच दाखवली जाते, की ती थोडी अशी अ, चंचल आहे आणि ती पुरुषांना भुलवतीये. म्हणजे ह्या क्षेत्रातलीच एक मुलगी आहे वैशाली वाफळेकर म्हणून. ती मला एकदा तिने फार सुंदर प्रश्न विचारला, की पिंजरा सिनेमा सुंदर आहे. त्याची कथेपासून सगळं छान आहे. पण त्यामध्ये असं दाखवलंय, की एका बाईमुळे त्या माणसाची वाताहत झाली. पण त्या बाईचंही जे नुकसान झालं, तीही एक चांगली कलाकार होती. तिची कला ही प्रेमात वाह! दोघंही वाह! पडले आणि वाह! भलेही सुरुवातीला तिने काहीतरी एक पण उचलला असेल, पण नंतर दोघांचंही प्रेमच होतं. पण त्या प्रेमामुळे एकाचीच वाताहत झाली. म्हणजे शिक्षक तो ग्रेट आणि नाचणारी ती कमी, असं तुम्ही का म्हणता? वाह! हा वाह! तिचा वाह! प्रश्न खूपच महत्त्वाचा मला वाटतो. प्रेक्षक हो, आपल्याकडे दर 50 किलोमीटरवर एखाद्या पदार्थाची चव बदलते असं म्हणतात. कारण ते त्या प्रदेशाचं वैभव असतं. तसंच आपल्याकडे लावणीचं आहे. लावणी सुद्धा गावानुरूप बदलते. साताऱ्याची लावणी वेगळी, तशीच ती जळगावची वेगळी असते. काय सांगाल? अगदी. प्रत्येक प्रदेशानुसार लावण्यांच्या पेशकशीमध्ये आणि त्यांच्या शब्दांमध्येही खूप फरक होतो. आमचा जो लावणी के रंग हा कार्यक्रम आहे, त्यात आम्ही हे लावणीचे वेगवेगळे प्रकार आणि त्यातले भेद, प्रादेशिक भेद हे सगळंच दाखवतो. आणि ते असं नुसतं सांगण्यापेक्षा ते प्रत्यक्ष पाहणं जास्त रंजक असतं, तर तुम्ही तो नक्की पहा. वाह! अलीकडच्या काळामध्ये पूर्वीच्या काळी बघा, शकुंतला नगरकर होत्या,
हंसा वाडकर होत्या, कांताबाई सातारकर सातारकर. होत्या, पठ्ठे बापूराव होते, राम जोशी होते, होनाजी बाळा होते. अशी आशय संपन्नता ज्याच्यामध्ये लावणीचे शब्द एक प्रकारचं जीवनाचं तत्वज्ञान घेऊन समोर यायचे आणि अदाकारीमध्ये एखाद्या चित्रपट अभिनेत्रीला सुद्धा मागे टाकतील अशी एक संयमित अदाकारी होती. याचं कारण शृंगार हा लावणीचा आत्मा असला तर तेव्हा संयम हा त्याचा परमात्मा होता. अगदी. अलीकडच्या काळात हे सगळं लुप्त झालंय. अलीकडच्या काळात जीवनाचा वेगच वाढलेला आहे. त्यामुळे ठहरावाला जगण्यातच जागा नाहीये, तर ती कलेत कशी असेल? म्हणजे आपल्याला सुद्धा 2 तास असं काहीतरी बघत राहायचं हे जड जातं. त्याच्याऐवजी आपण 30 सेकंदांचे रील्स बघत राहतो. मग तेच लावणीत झालेलं आहे. म्हणजे लावणी हे खरं तर आपल्या संपूर्ण जगण्याचं उत्तम प्रतिबिंब आहे. तो एक आरसाच आहे. ती जशी आहे, तिचा पेस जसा आहे, तो आपल्याच जगण्याचा तो एक आरसा असल्यामुळे ते झालेलं आहे. लावणीचे 3 भाग आहेत. एक त्याची कला आहे, दुसरं त्याचं अर्थकारण आहे आणि तिसरं त्याच्यामधलं त्या स्त्रियांचं, त्या कलावंतांचं, एकूणच त्या समाजाचं असलेलं वास्तव आहे. हं. आपण त्याच्या कलेविषयी भरपूर आत्ता बोललो. परंतु त्याचा दुसरा जो भाग आहे तो म्हणजे त्याच्या अर्थकारणाचा आहे. आज एक चांगली गोष्ट अशी घडतीये, की मोडदीम सारखं ठिकाण असेल. मोडदीम या गावचं पॉप्युलेशन मला असं वाटतं 10,000च्या आसपास असेल. पण तिकडे 25 ते 30 अशा संगीताच्या बारी आहेत आणि त्यात सर्वात महत्वाची गोष्ट ती म्हणजे या सर्व महिला कलाकारांनी स्वतः उभ्या केलेल्या बारी आहेत. मग त्यांना आपण महिला उद्योजक किंवा त्या संपूर्ण भागाला महिला MIDC असं नाही का म्हणू शकत. अगदीच म्हटलं पाहिजे. आणि मोडणीम हे गाव पंढरपूर पासून अगदीच जवळ आहे. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही जे म्हटलत, की अध्यात्म म्हणजे बारी आणि वारी एकत्र नांदतात, ते फारच खरं आहे. कारण 30 किलोमीटर अंतरावर ही दोन्ही गावं आहेत. एके ठिकाणी ते अध्यात्माचं मेन सेंटर आहे आणि हे एंटरटेनमेंटचं मेन सेंटर आहे. काय मराठी माणसाचा ना तो लावणीनं बिघडला नाही आणि अभिंगानं सुधारलाही नाही असं त्याचं. आणि ह्या संगीत बारीच्या बैठकांमध्ये अगदी भजनाचीही फरमाईश होते. हो. त्यामुळे असं तुम्ही समजू नका, की इथे फक्त शृंगार रसच चालतो. याचं अर्थकारण नेमकं काय असतं, कारण इथे आलेला जो प्रेक्षक आहे त्या प्रेक्षकाला लावणीचा जे प्रकार होतात, काही बॅनरची लावणी असते, काही फडावरची लावणी असते, काही बैठकीची लावणी असते, हं. या सगळ्याचं अर्थकारण काय असतं, कोण किती पैसे घेतं आणि याची उलाढाल काय असते. उलाढाल तर सांगता नाही येणार. पण अर्थकारण असं असतं, की बॅनर शो किंवा जे काही आपल्या अशा सारखे कार्यक्रम जे आम्ही कार्यक्रम लावतो, ते तिकिटावरती असतात, की तुम्ही एक ठराविक रकमेचं तिकीट काढून यायचं, कार्यक्रम बघायचा आणि घरी जायचं. पण 2 गोष्टी असतात. मी म्हटलं जसं खाजगी बैठका, तर तसं तुम्ही सुद्धा म्हणजे बरेच लोकं आम्हाला त्यांच्या घरी बोलावतात खाजगी. त्यांना लावणी जवळून बघायची असते. कारण त्यांच्यातली जी बारीक कलाकुसर आहे, त्यांचा जो आवाज नॅचरल साउंड आहे, सगळ्या वाद्यांचा, घुंगरांचा आणि व्होकल्स हे सगळ्याचं जे एक अजब मिश्रण असतं, त्याचा आनंद, त्याचा अनुभव जवळून घ्यायचा असतो, तर त्याचे दर वेगळे असतात. आणि ही जी कला केंद्र आहेत, तिथे जाऊनही आपण तासा-तासाच्या हिशोबानेही ह्या बैठका घेऊ शकतो. आणि त्या बैठकांचे दर अगदी ₹3,000 पर आवर म्हणजे ₹3,000 एका तासाला पासून ते ₹15,000 एका तासाला असे कितीही असू शकतात. वा. आणि यातला एक उरलेला भाग आहे की जो काहीसा कमी बोलला जातो आणि तो म्हणजे या महिला त्यांचं जीवन. संध्याकाळी एक महिला कलावंत मेकअप करायला बसते तेव्हा तिचा आटापिटा असतो की आपलं मूल आपल्यापासून दूर कुठेतरी असावं, ज्याच्यातूनच आपल्याकडे निवारा बालगृह निघालं, की जिकडे अशा कलावंत महिलांची मुलं शिकायला असतात. आई जेव्हा मेकअप करते संध्याकाळी तेव्हा या मुलांनी तुळशीसमोर बसून अ, शुभंकरोती म्हणावं अशी त्यांची अपेक्षा असते. त्यांनी फडावर पाऊल ठेवू नये असं वाटतं. हे अंतरंग, हे वास्तव जळजळीत आहे की आईला एखादा डॉक्टर महिलेला आपल्या मुलीनं डॉक्टर व्हावं असं वाटतं, वकील महिलेला आपल्या मुलीनं वकील व्हावं असं वाटतं. मग हे जे इतकं आमचं अस्सल 52 कशी सोनं आहे ते राखणाऱ्या, वर्धिष्णू करणाऱ्या महिलांना आपल्या मुलीनं त्यात येऊ नये असं का वाटतं. कारण मी म्हटलं तसंच आजूबाजूचा बदललेला समाज. म्हणजे जर त्यांची मातृसत्ताक परंपरा आहे, पण बहुसंख्य
म्हणजे जवळपास 98% समाज हा पुरुष सत्ताक आहे. त्यामुळे आपोआप एक उदाहरण सांगतो. या बायकांच्या मुलांची नावं पूर्वीच्या परंपरेनुसार त्यांचं मधलं नाव म्हणजे आईचं पहिलं नाव आणि त्यांचं आडनाव म्हणजे आईचंच आडनाव, अशा प्रकारे ते लिहायची पद्धत होती. बऱ्याच जणांनी आजही ती जपलेलीच आहे. पण याचे त्या मुलांना जेव्हा ते बाहेरच्या जगात जातात तेव्हा खूप टीकेला तोंड द्यावं लागतं. लोकं हसतात, की "अरे, मधलं नाव असं बाईचं कसं काय तुझं?" आणि ह्या गोष्टीमुळे त्या काही जी मुलं बिनधास्त असतात आपल्या आयांसारखी, ती त्याला तोंड देऊ शकतात. पण प्रत्येक मूल असं नसतं ना. त्यामुळे त्यांना ह्या टीकेला तोंड देता देता त्यांची खूपच घुसमट होऊन जाते. आणि हे आपल्या संपूर्ण समाजाच्या दुटप्पीपणाचं एक अ, खरोखरचं वास्तवच आहे. प्रेक्षको, एखादा छोटा उद्योग निर्माण करणारी महिला एखाद्या उद्योगवर्धिनी वगैरे अशा पुरस्काराला मान्यता प्राप्त होते, पण असं थिएटर चालवणारी महिला की जी स्वतः कला सादर करते आणि अर्थकारण सुद्धा बघते आणि आपल्या बरोबरच्या कलावंतांचं पोटही भरते, त्यांना मात्र असा कुठला उद्योगवर्धिनीचा किंवा MIDCचा पुरस्कार किंवा सरकारी जागा मिळाल्याचं मला काही माहिती नाही. एकदा खरंच सांगतो, पायात घुंगरू बांधून बघा. आत्ता मी गौरीला या कार्यक्रमाच्या आधीच पहिल्यांदा या सगळ्यांना भेटलो. तिने सांगितलं की पायातले घुंगरू 5 किलोचे आहेत. विचार करा, जेव्हा हे 5 किलोचे घुंगरू पायात बांधून जेव्हा गौरीताई नाचत होती, तेव्हा तिची जी ऊर्जा होती, त्या ऊर्जेच्या मागची कला आणि त्या कलेवरची निष्ठा, त्या निष्ठेपोटी ते पाय हलत असतात. म्हणूनच करमणुकीचा धंदा झाला, इव्हेंट झाले आणि साखर सम्राटांच्या केवळ वाढदिवसाला उरलेली ही कला जगवायची असेल, तर त्याला रसिकाश्रय मिळाला पाहिजे. याचं कारण ही खरी जानपदाची कला आहे आणि ही अशी लांबून बघण्याची कला नाही. लावणीला असं कडकडून मिठी मारून बघावं लागतं. जसं ते आमच्या राम जोशी यांनी पाहिलं. ब्राह्मण कुलात जन्माला आलेले राम जोशी पळीपंचपात्र फेकून दिलं आणि त्यांनी लावणी जवळ केली. होनाजी बाळा दुधाचे रतीब घालायचे, पण त्यांनी अमृतालाही लाजवेल अशी शब्दकळा निर्माण करून शब्दांचे रतीब घातले. तर पठ्ठे बापूराव हे कुलकर्णी होते, जमिनीची कागदपत्र लिहायचे आणि त्यांनी सुरुवात केली आपल्या आयुष्यात, ती म्हणजे लावण्या लिहायला. यांनी हे सगळं टिकवलं. आम्हाला परदेशात जाऊन ऑपेराचं, तिथल्या म्युझिक शोचं कौतुक असतं, पण इतकी वर्ष टिकवलेली, मेहनत केलेली ही कला आम्हाला लांबची वाटायला लागते. ह्या मंडळींनी 4-4, 5-5, 7-7 पिढ्या हे सगळं टिकवलं. म्हणूनच ही माणसं डोकं फिरल्यागत वाटली त्या काळामध्ये, पण त्यांनी कला सादर केली तेव्हा तालेवारांच्या डोक्यावरचे फेटे उडवले. लक्षात ठेवा, तमाशा, तमासगीर हे शब्द जेव्हा दूषण वाटत होते ना, त्या काळात या माणसानी त्यातलं भूषण आम्हाला दाखवलं. तो हा भूषण कोरगावकर. खर तर या तुमच्या टाळांच्या जल्लोषात या कार्यक्रमाचा शेवट व्हायला हवा असं वाटणारा इथे कोणीही नाहीये याची मला कल्पना आहे. याचं कारण या कार्यक्रमाचा उत्तम शेवट हा एका उत्तम लावणीनच व्हायला हवा. आनंदी झाला माझ्या मनाला, सोन्याचा दिस हा उगवलाय ग. माझ्या नवऱ्यानं सोडली दारू, बाई देव पावलाय ग. माझ्या नवऱ्यानं सोडली दारू, बाई देव पावलाय ग. माझ्या नवऱ्यानं सोडली दारू, बाई देव पावलाय ग. उपवर नंदा झाली 18 वर्षाची, आज सुपारी
मोडू दुपारी लग्नाची मुहूर्त औंधा उद्याच शिमगा मुहूर्त औंधा उद्याच शिमगा या पुरीला काय ग काय ग काय हा. झालं काय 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 झालं काय जेव्हा बघा त्या ह्या पुरीला घरात काय अजून पुरी नाहीत का अगं हिचं लग्नाचं वय आलंय मग बाकीच्या सगळी आले की होय मी काय म्हणते तुला लग्न करायचंय आ? करायचंय नाही आ. पण मी अजून वयात नाही आले असू दे त्यात काय मी काय म्हणते इथलं कोण आवडलं का आवडलं ना जरा बघ ना आवडलं ते कोण कोण ते घालायला हात लावून बसलेत ना अगं बाई अगो बाई आवडलं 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 ना? हम्म. दिस इज माय शादी करीन ऐ. करीन आन्सर आन्सर प्लीज अहो काय हाय का नाही रिॲक्शन चेहऱ्यावर काही बोला की तुम्हाला बोलते मी माझ्या बरोबर लग्न करणार का नाही जवळ बसलेले आहेत ना म्हणूनच या पुरीला मुलगा ठरवलाय ग माझ्या नवऱ्यानं हो तुझ्याच नवऱ्यानं माझ्याच नवऱ्यानं हम्म. माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू बाई देव खावलाय माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू